हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा उपक्रम आहे, ज्यामध्ये आज आपण भगवद्गीतेचा अंतिम अध्याय मोक्ष संन्यास योगचं अध्ययन करणार आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दांमध्ये भगवद्गीता लिहून ठेवली आणि त्यांनी लिहिलेल्या एवढ्या साध्या सोप्या भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकत आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठदास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्यासाठी बनवला आणि झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकांचे अर्थ समजावून सांगितले. तसंच इस्कॉनच्या संपूर्ण टीमच्या सहकार्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देते. उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आजचा हा अंतिम अध्याय आहे भगवद्गीतेचा, अध्याय 18 मोक्ष संन्यास योग, गीतेचा निष्कर्ष किंवा त्यागाची पूर्णता. आता या अध्यायामध्ये शरणागतीचा सर्वोच्च मार्ग कसा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करून पूर्ण ज्ञान प्रदान करतो हे आपण समजून घेणार आहोत. भगवद्गीतेचे 17 अध्याय आपण समजून घेतले आणि या 18व्या अध्यायामध्ये कृष्ण अर्जुनाला परत एकदा सर्व सारांश सांगतात. आणि अध्याय थोडासा मोठा आहे आणि या अध्यायामध्ये कृष्ण कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग या तिन्ही बद्दल परत एकदा सारांश रूपामध्ये सगळं ज्ञान प्रस्तुत करतात. भगवद्गीतेचा निष्कर्षही याच अध्यायात आपल्याला सांगितलेला आहे. तर आता अध्यायाची सुरुवात आपण पहिल्या श्लोकाने करूया. हरे कृष्ण. अर्जुन उवाच संन्यासस्य महाबाहो तत्त्वम् इच्छामि वेदितुम् त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनी सूदन. अर्जुन म्हणाला, हे महाभाव ऋषिकेश, हे केशिनी सूदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. आता अध्यायाची सुरुवात इथे अर्जुनाच्या प्रश्नाने होते. अर्जुन विचारतो कृष्णांना, संन्यास आणि त्याग यामध्ये काय फरक आहे? आता संन्यास या शब्दाची आपण फोड केली तर सत अधिक न्यास, सतच्या साठी न्यास म्हणजे त्याग किंवा परमसत्यासाठी सर्व काहीचा त्याग असं म्हणूया. तर आपल्याला वाटतं की संन्यास म्हणजे काय, तर एकांत स्थळी निघून जाणं. पण आता इथे कृष्ण अर्जुनाला संन्यास म्हणजे काय ते समजावून सांगतात. अर्जुन इथे कृष्णांना संन्यासस्य महाबाहो असं संबोधतो आहे, म्हणजे संन्यासाचे महाबाहो. त्याग हे कृष्णांच्या षडऐश्वर्यापैकी एक आहे आणि सर्व ऐश्वर्यांनी कृष्ण परिपूर्ण असे असले तरी ते त्यापासून अलिप्त आहेत, म्हणून संन्यासस्य महाबाहो. बघा, आतापर्यंत आपण 17 अध्याय जे बघितले त्यामध्ये कृष्णांनी भगवद्गीतेचा
उपदेश अर्जुनाला केला. आणि जसा दुसरा अध्याय हा गीतेचा सार म्हटला जातो, तसंच या 18व्या अध्यायातही आतापर्यंत सांगितलेल्या सर्व उपदेशाचं सार आहे. आता त्याग आणि संन्यास या दोन वेगवेगळ्या विषयांच्या बद्दल स्पष्टपणे अर्जुनाला कृष्ण समजावून सांगतायत. आणि या श्लोकामध्ये अर्जुन कृष्णांना उद्देशून ऋषिकेश आणि केशिनी सूदन असं म्हणतोय. तर कृष्णांना ऋषिकेश म्हणजे इंद्रियांचे स्वामी आहेत ते, त्यामुळे म्हटलेलं आहे त्यांच्या कृपेनेच आपण इंद्रिय संयमन करून शांती प्राप्त करू शकतो. म्हणून इथे कृष्णांना अर्जुन प्रार्थना करतोय की कृष्णा, मला अशा प्रकारे सर्व ज्ञानांचं सार सांगा की जे प्राप्त करून माझं चित्त शांत होईल आणि संतुलित होईल. दुसरा शब्द वापरलेला आहे संबोधायला अर्जुनाने कृष्णांसाठी, तो म्हणजे केशिनी सूदन. आता घोड्याच्या रूपात हा केशी नावाचा एक राक्षस आला होता, ज्याचा वध कृष्णांनी केला. आणि कृष्ण अर्जुनाला ज्ञान देत असले तरी अर्जुनाच्या मनात मोठ्या मोठ्या शंका येत होत्या, ज्याची तुलना असुरांबरोबर केलेली आहे. म्हणून इथे अर्जुन कृष्णांना म्हणतो की जसा केशी आणि इतर असुरांचा तुम्ही वध केलात, तसंच माझ्या मनात येणाऱ्या सर्व सर्व शंकांचं तुम्ही समाधान करा. आता दुसरा श्लोक बघू आपण. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्म फलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणाः. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्मांच्या त्यागाला विद्वज्जन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्यांच्या फळाचा त्याग करणाऱ्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. त्याग, आता त्याग म्हणजे कर्मफळांचा त्याग आणि संन्यास म्हणजे कर्म आणि कर्मफळ दोन्हींचा त्याग. आता काही लोक कर्म करणं सोडून देतात आणि कर्मफळ ही अर्थात सोडतात आणि निघून जातात एकांत स्थळी निष्क्रिय होतात ते. तर याला संन्यास असं म्हटलेलं आहे. पण जो जगात राहून कर्म करतो पण कर्मफळाचा त्याग करतो त्याला त्याग म्हटलेलं आहे. आता दोन प्रकारची कर्म असतात बघा. पहिलं कर्म आहे नित्य कर्म किंवा नैमित्तिक कर्म म्हणूया, जे दैनंदिन निर्धारित कर्म, जसं विद्यार्थ्यांच्यासाठी विद्यार्जन करणं, ब्राह्मणासाठी संध्या करणं, हे त्यांचं नित्य नैमित्तिक कर्म झालं. आणि दुसरी कर्म असतात काम्य कर्म. काम्य कर्म म्हणजे व्यक्तिगत इच्छापूर्तीसाठी केलेली कर्म, जसं की मनात कामना ठेवून केलेलं कार्य. पुत्र प्राप्ती व्हावी म्हणून पुत्र कामेष्ठी यज्ञ करणे, हे काम्य कर्म झालं. तर याबद्दल आपण अध्याय 6 ते अध्याय 1 मध्ये जो कर्मयोग शिकून घेतला त्यामध्ये जाणून घेतलंय. त्याचा सारांश आता इथे परत कृष्ण सांगतायत. तर संन्यासामध्ये मनुष्य काम्य कर्माचा त्याग करतो, केवळ नित्य कर्म करतो. आणि त्यागामध्ये मनुष्य काम्य कर्म आणि नित्य कर्म दोन्ही करतो, परंतु फळाची अपेक्षा करत नाही. नित्य कर्म हे आध्यात्मिक प्रगतीसाठी आवश्यक आहे. काम्य कर्माचा त्यांनी त्याग केलेला असतो, कारण काम्य कर्म म्हणजे भौतिक कामना ची वृद्धी होते त्याच्यामध्ये आणि त्यामुळे भौतिक जगातच अडकण्याचा धोका संभवतो. तर त्यामुळे काम्य कर्म ते करत नाहीत. आता संन्यासामध्ये आपण म्हटलं मनुष्य काम्य कर्माचा त्याग करतो, केवळ नित्य कर्म करतो. आणि त्यागामध्ये मनुष्य काम्य कर्म आणि नित्य कर्म दोन्ही करतो, फक्त फळाची अपेक्षा करत नाही. तर इथे कृष्ण परत एकदा सांगतात की कर्मफळाची इच्छा ठेवून कर्म केलं नाही पाहिजे, परंतु आध्यात्मिक ज्ञान, शुद्धी आणि मोक्षाकडे घेऊन जाणाऱ्या मात्र कार्यांचा त्याग करू नये आपण. तर आता जे गृहस्थ असतात बघा, ते काम्य कर्म आणि नित्य कर्म दोन्ही करतात. आता काम्य कर्म तर हेतू ठेवून केलं जातं, पण स्वतःच्या लाभाची इच्छा ठेवून कोणी हे कार्य केलं नसेल, जसं आता अर्जुन युद्ध करणार आहे, कृष्णांच्या आदेशानुसार ते युद्ध करणार आहे, तो फळाची अपेक्षा न ठेवता हे युद्ध तो लढणार आहे. तर कृष्णांनी त्याला सांगितलंय की युद्ध करताना मृत्यू आला तर स्वर्ग प्राप्ती तुला होईल,
मृत्यू आला नाही, तू युद्ध जिंकलास तर तुला राज्यप्राप्ती होईल. पण राज्यप्राप्तीच्या लोभाने तू युद्ध करू नकोस. जसं दुर्योधन हे युद्ध करतो आहे, तो राज्य सुख लोभेनं करतोय, लोभ ठेवून युद्ध करतोय. तसं तू युद्ध करू नकोस, पण तुझा धर्म समजून, कर्तव्य समजून हे युद्ध कर, कारण तो माझा आदेश आहे. माझ्या संतुष्टीसाठी युद्ध कर, ज्याने तुझी चित्तशुद्धी होईल. आता वरवर पाहता आपण बघितलं तर आपल्याला समजेल की दुर्योधन आणि अर्जुन दोन्हीही राज्यप्राप्तीसाठीच हे युद्ध लढत आहेत. पण दोघांच्याही युद्ध लढण्यामागच्या हेतूमध्ये खूप फरक आहे. दुर्योधनासाठी लोभ आहे आणि अर्जुन कृष्णांच्या आनंदासाठी युद्ध लढतोय. म्हणजे कृष्ण इथे अर्जुनाला समजावतायत की हे कर्म कर्तव्य म्हणून व्यवस्थितपणे केलं पाहिजे आणि कर्माचं फळ हे भगवंतांना अर्पण केलं पाहिजे. चारही वर्णातील लोकांनी आपली नित्य कर्म, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांनी ही कर्म कर्तव्य समजून केली पाहिजेत आणि कर्माचं फळ कृष्णांना अर्पण केलं पाहिजे. आता तिसरा श्लोक बघू आपण. हरे कृष्ण. त्याज्यम दोषवदित्येके कर्म प्राहुर्षि मनीषिणः यज्ञ दान तप कर्म न त्याज्यम इति चापरे. काही विद्वज्जन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे. परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. इथे म्हटलंय त्यागाच्या बाबतीत विद्वज्जनांची दोन प्रकारची विचार असतात. पहिला आहे त्याज्यम दोष वदित्येके, म्हणजे सर्व सकाम कर्मांना दोषपूर्ण मानून त्यांचा त्याग केला पाहिजे. हे एक विचार आहेत. कारण यज्ञ इत्यादी कार्यांमध्ये हिंसा होते. तर हे असे विचार कपिल मुनी जे होते, ज्यांनी सांख्य तत्वज्ञान सांगितलं, ते मानणाऱ्यांचं हे मत आहे की त्याज्यम दोष वदित्येके. मग दुसरे विचार आहेत न त्याज्यमिती चापरे, म्हणजे यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये म्हटलंय. कारण या वेदांद्वारे निर्धारित केलेली कर्म आहेत ही, आणि ही करून काहीच पाप लागत नाही. त्याच्यामध्ये हिंसा जरी केली असली तरी वेदांनी ती निर्धारित केली असल्यामुळे ह्याच्यात काही पाप नाही. तर जैमिनी ऋषींच्या अनुयायांचं हे असं म्हणणं आहे की न त्याज्यम इति चापरे. आता हे वेगवेगळ्या अनुयायांचे विचार इथे मांडलेले आहेत. आता पुढील श्लोकामध्ये म्हणजे चौथ्या श्लोकामध्ये कृष्ण त्यांचे विचार सांगतात, ते आपण आता बघूया. हरे कृष्ण. निश्चयं शृणु मे तत्र त्यागे भरत सप्तम त्यागो हि पुरुष व्याघ्र त्रिविधः संप्रकीर्तितः. हे भरत श्रेष्ठ, आता त्यागाविषयीचा माझा निर्णय ऐक. हे नरशार्दूल, शास्त्रामध्ये तीन प्रकारच्या त्यागांचे वर्णन केले आहे. आता इथे समजून घेतलं पाहिजे की त्यागाबद्दल जरी मतभेद असले तरी कृष्ण सांगतात तो अंतिम निर्णय आपल्याला मानला पाहिजे, कारण भगवद्गीता ही साक्षात श्रीकृष्णांची वाणी आहे. आता पाचवा श्लोक बघू आपण. हा, आता इथे कृष्ण सांगणार आहेत बघा. आपण पाचवा वाचूया. हरे कृष्ण. यज्ञ दान तप कर्म न त्याजम कार्यमेव तत् यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये. ही कर्मे केलीच पाहिजेत. यज्ञ, दान आणि तप ही कर्मे तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. आता कृष्ण इथे म्हणतात की यज्ञ, दान आणि तप याचा कधीही त्याग करू नये. कारण ही कर्म कशी आहेत? पावनानी मनीषिणाम, ही कार्य शुद्धीकरण करतात. जसं आता इथे आपण समजून घेऊया यज्ञ, दान आणि तप याबद्दल. तर पहिलं यज्ञ, जसं की विवाहाला विवाह यज्ञ म्हटलं जातं. आता एखाद्या व्यक्तीने विचार केला की मी लग्न केलं, पण नंतर माझ्या पत्नी बरोबर वादविवाद होतील आणि त्याचा मला खूप त्रास होईल, मग मला वेगळं व्हावं लागेल.
त्यापेक्षा मी लग्नच करत नाही. जसं आता पाश्चात्य देशामध्ये विवाह न करता एकत्र राहण्याची प्रथा आहे, ज्याला लिव्ह इन रिलेशनशिप म्हणतात, आणि भारतामध्येही ही प्रथा आता सुरू झाली आहे. हरे बघितलं कृष्ण तर माताजी. वाटतं. हा. हरे कृष्ण हरे माताजी. हरे We कृष्णा. have a Bhagavad Gita class at 10 to 7, Mataji. 7 ना. आय एम गोइंग टू फिनिश जस्ट इन 2 minutes. Can you give me Okay, that time? Mataji. Yeah. Huh? No problem, Huh? Mataji. Yeah, no Just problem. one shloka. Uh, One shloka. no Huh? problem, Yes, Mataji. yes. Yeah, please carry Yeah, on, thank you. Mataji. Thank you. Yes, yes. हा. तर इथे यज्ञाबद्दल आपण समजून घेतोय. तर भारतातही ही प्रथा सुरू झालेली आहे. आता तसं म्हटलं तर लग्न म्हणजे जबाबदारी आहे, आणि लग्न न करण्यात कुठलीच जबाबदारी नाही. कोणाबरोबरही राहता येईल. पण आता इथे सांगितलं आहे की विवाह हा यज्ञ आहे, तर हा विवाह यज्ञ पार पाडूनच स्त्री आणि पुरुष एकत्र राहू शकतात. विवाह यज्ञ हा वैदिक मंत्रांचं उच्चारण करून ब्राह्मणांच्या द्वारा यज्ञ म्हणून श्री विष्णूंच्या संतुष्टीसाठी सर्व ज्येष्ठांच्या उपस्थितीने संपन्न केला जातो. त्यामुळे हे एक बंधन आहे. आता काहीही वादविवाद झाले, मुलं झाली, त्यांच्या संबंधित काही समस्या आल्या, तरीही हे बंधन असंच तोडता येत नाही सहजासहजी. हे बंधन टिकवण्यासाठी एकमेकांच्या प्रती आदर, नम्रता, सहनशीलता ही असावी लागते, तेव्हाच हे टिकू शकतं. विवाह हा यज्ञ असल्याने भगवंतांच्या आदेशानुसारच हे कार्य केलेलं असल्यामुळे ते योग्यच राहील. या उलट कोणी विचार केला की असंच विवाह न करता एकत्र राहण्याचा, ते मात्र पशुवत जीवन जगण्यासारखं होईल, आणि अशा संबंधातून जर का मुलं झाली तर त्यांचंही भविष्य धोक्यात असेल. त्यामुळे इथे आपल्याला जे सांगितलेलं आहे की यज्ञ, दान आणि तप ही कार्य करताना कठीण जरी वाटली ना, तरी ती केली पाहिजेत. आता हे झालं यज्ञाबद्दल. आता दानाबद्दल समजून घेऊया. आता दान, काही लोक बघा दान करताना खूप विचार करतात. इंद्रिय तृप्तीच्या कामात पैसे खर्च करायला मात्र जराही विचार करत नाहीत. पटकन खर्च करून मोकळे होतात. पण भगवंतांच्या कार्याला दान देताना ते खूप विचार करतात, पटकन हे कार्य करत नाही. पण आपल्याला इथे महत्व समजलं पाहिजे की असं केलं नाही पाहिजे. दान करण्याचं महत्व 17व्या अध्यायामध्ये आपण समजून घेतलं की दान केल्याने धनाकडे असलेली आपली आसक्ती क्रमशः कमी होते, आणि योग्य व्यक्तीला, योग्य कार्याला दान केल्याने म्हणजे आपण आनंदाने हे दान केलं पाहिजे. तसंच आता तप. तप म्हणजे तपस्या. सकाळी उठणे, स्नान करणे, भगवंतांना दंडवत प्रणाम करणे, भगवद्गीता, श्रीमद भागवतम नित्य नियमित वाचणे, प्रसादच ग्रहण करणे, तर हे आपल्याला करायला सांगितलंय. तर काही जण म्हणतात की तप करायला खूप कठीण आहे, सकाळी लवकर उठणं आम्हाला जमत नाही, उठून लगेच स्नान करणंही जमत नाही. पण तरीही भगवंत म्हणतात यज्ञ, दान, तप हे केलं पाहिजे, आणि महात्म्यांनी देखील हे केलं पाहिजे. महात्मा तर शुद्ध आहेत, पण तरीही यज्ञ, दान आणि तप हे केलंच पाहिजे. आता मी 6वा श्लोक वाचते, आणि मग आपण 6वा श्लोक करून थांबूया. हरे कृष्ण. Hare Krishna. एतन्यापि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यनिति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फळाच्या अपेक्षेविना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत, असे माझे अंतिम मत आहे. आता इथे कृष्ण म्हणतायत की सर्व यज्ञ जरी शुद्धी घडवून आणणारे असले, तरी फळाची अपेक्षा ठेवून यज्ञ करून आहेत. काय तर भौतिक लाभ प्राप्त व्हावेत अशा हेतूने आपण यज्ञ केले नाही पाहिजेत, कारण अशा यज्ञामुळे आपली शुद्धी होत नाही. आध्यात्मिक स्तरापर्यंत प्रगती करायची असेल तर आपल्याला श्री विष्णूंच्या प्रित्यर्थ यज्ञ केले पाहिजेत, आणि अशा यज्ञांचा आपण त्याग करू नये. असे यज्ञ म्हणजे काय? कृष्ण भावना भावित कार्य जी आध्यात्मिक प्रगतीसाठी सहाय्यक असतात, आणि अशी कार्य आपण अधिकाधिक केली पाहिजेत. जे यज्ञ, दान आणि तप भगवंतांच्या सेवेसाठी केले जात आहेत, ते आपल्याला नेहमी केले पाहिजेत. तर मी इथे आजचा वर्ग थांबवते. आपण पुढच्या वेळी सुरुवात करूया 7व्या श्लोकापासून.